बिलनपुरा हनुमान वायम मंडळ येथे भारतीय जनता पार्टी अचलपूर शहर मंडळ उपजिल्हा रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमानाने आरोग्य शिबिरचे आयोजन 27 नोव्हेंबर शनिवार रोजी भारतीय जनता पार्टी अचलपूर मंडळ अध्यक्ष अभय मातने, ओबीसी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष गजानन कोल्हे आणि भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांद्वारा आयोजित रोग निदान शिबिरमध्ये 600 लोकांनी लाभ घेतला. बिलनपुरा हनुमान व्यायाम मंडळ येथे भारतीय जनता पार्टी अचलपूर शहर मंडळ उपजिल्हा रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमानाने आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आला होता. यावेळी अनेक नागरिकांनी याचा लाभ घेतला. पार्टी आणि उपजिल्हा रुग्णालय अचलपूर येथे शासकीय शिबिराचं आयोजन आज बिलनपुरा येथे करण्यात आलेलं आहे. आमच्यासोबत आहे वरिष्ठ भारतीय जनता पार्टी नेता गजानन कोल्हे आणि अचलपूर शहर मंडळ अध्यक्ष अभय मातने, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. ह्या शिबिर कशाबद्दल आयोजित केलेलं आहे? भारतीय जनता पक्ष अचलपूर शहर मंडळ आणि उपजिल्हा रुग्णालयाच्या संयुक्त प्रावधानाने या ठिकाणी बिलनपुरा आखाड्याजवळ आसपासच्या परिसरातील लोकांना शासकीय आरोग्यासंदर्भातल्या शासकीय योजनांचा लाभ मिळावा, त्यांना त्याची माहिती व्हावी म्हणून या ठिकाणी अभय मातने आणि त्यांची सर्व मित्रमंडळं, भारतीय जनता पक्षाचे आमचे कार्यकर्ते यांनी या ठिकाणी याचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणच्या परिसरातील लोकांना विविध जे आजार आहेत आणि त्यावर जे शासनाच्या योजना आहेत त्यांचा लाभ याच्या माध्यमातून मिळावा म्हणून या आमच्या शिबिराचा हाच हेतू आहे. व सर्वसामान्य लोकांनासुद्धा आरोग्यासंदर्भामध्ये ज्या माहिती पाहिजे त्या माहितीसुद्धा या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आहे. धन्यवाद. मंडळ अध्यक्ष अभय मातने यांनी ह्या शिबिराचं आयोजन केलेलं आहे, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. भारतीय जनता पार्टी अचलपूर शहर मंडळ व उपजिल्हा रुग्णालय अचलपूर यांच्या संयुक्त विद्यमाने हे शिबिर याकरता आयोजित केलं आहे की सर्वसामान्य लोकांना त्याचा लाभ मिळावा. जे शासनाच्या ज्या स्कीम आहेत त्या स्कीम लोकांपर्यंत पोहोचत नाहीत. निःशुल्क ऑपरेशनच्या बऱ्याचशा स्कीम शासनाने घोषित केल्या आहेत, परंतु सर्वसामान्य लोक तिथपर्यंत जात नाही किंवा त्यांना त्याची माहिती व्यवस्थित मिळत नाही, त्यामुळे लोकांना त्या लाभापासून वंचित राहावं लागते. त्यामुळे आम्ही सन्माननीय ढोले साहेब गजीभाऊ कोल्हे आम्ही चर्चा करून ह्या शिबिराचं आयोजन केलं आणि या माध्यमातून आज जी गर्दी आहे असं लक्षात येत आहे की लोकांना ह्या स्कीम किंवा तिथे निःशुल्क ऑपरेशन होऊ शकतात याची माहिती खूप कमी असल्यामुळे आज या शिबिराचा निश्चितच जे लोक आले नाही त्यांनाही या शिबिराचा असा लाभ होऊ शकतो की बा उपजिल्हा रुग्णालयात बऱ्याचशा स्कीम अशा आहेत की त्या स्कीममुळे लोकांना आपल्या आरोग्याच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांचा लाभ घेऊन त्यांना तिथे त्यांचे जे ऑपरेशन आहेत, किरकोळ ऑपरेशन वगैरे, ह्या सर्व ऑपरेशनचा लाभ त्यांना भेटू शकतो. त्याकरिता आज भारतीय जनता पार्टीने हे आज हा आमचा हा प्रयत्न आहे आणि भारतीय जनता पार्टी नेहमीच प्रत्येक जे कार्य आहे, समाजसेवी कार्य आहे, त्याकरता नेहमीच कार्यरत राहते आणि यापुढेही भारतीय जनता पार्टी अचलपूर शहर मंडळाच्या वतीने मी अशी लोकांना ग्वाही देतो की कोणत्याही रुग्णविषयक किंवा कोणत्याही शासकीय कार्यालयाबद्दल ज्या समस्या असल्या त्या बिंदास भारतीय जनता पार्टीच्या कोणत्याही कार्यकर्त्याजवळ येऊन आपण सोडू शकतो. कारण डोळे तपासणी करता बरीचशी यादी बरेचसे पेशंट या ठिकाणी आलेले आहेत. पेंडॉल आहे, पहिल्या कॅबिनच्या पहिल्या पेंडॉलच्या पहिल्या ठिकाणी त्या ठिकाणी डोळे तपासणी करता जे पेशंट आहेत त्यांनी पहिल्या कॅबिन त्या ठिकाणी अशोक मिश्रा डोळे आले.